नमस्कार, बालमैत्रीण या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण मागच्या व्हिडिओजमध्ये जे फोनिक्स शिकलो त्याच्या रिलेटेड वर्कशीट आयडियाज पाहणार आहोत. वर्कशीटमुळे मुलांना कन्सेप्ट पटकन क्लिअर होतात. वर्कशीट नंबर 1. यामध्ये दिलेल्या पिक्चरचा जो बिगिनिंगचा म्हणजे सुरुवातीचा साऊंड आहे त्या लेटरला सर्कल करायचे. जसं की फर्स्ट पिक्चर आहे कॅप. कॅपचं फर्स्ट साऊंड आहे क आणि दिलेल्या लेटर्सपैकी सीचा साऊंड आहे क, म्हणून सीला सर्कल करायचं. दुसरं पिक्चर आहे बुक. बुकमध्ये फर्स्ट साऊंड आहे ब आणि ए, बी, पी, डी यापैकी बीचं साऊंड आहे ब, म्हणून बीला सर्कल करायचं. वर्कशीट नंबर 2. यामध्ये दिलेला जो साऊंड आहे जसं की एचा साऊंड आहे ॲ, मग ॲने स्टार्ट होणारे वर्ड जसं की ॲपल, ॲरो, अँट यांना सर्कल करायचं. वर्कशीट नंबर 3. यामध्ये कॅपिटल आणि स्मॉल लेटर्सला मध्ये दिलेल्या पिक्चरसोबत मॅच करायचं. जसं की जगला कॅपिटल जे आणि स्मॉल जे सोबत लाईन ड्रॉ करून मॅच करायचं. वर्कशीट नंबर 4. ही वर्कशीट नंबर 3 सारखीच आहे. इथे पिक्चर्सला मध्ये दिलेल्या लेटर्ससोबत लाईन ड्रॉ करून मॅच करायचं. वर्कशीट नंबर 5. इथे दिलेल्या पिक्चरचा बिगिनिंग साऊंडचं लेटर लिहायचं. जसं की ॲरोचं फर्स्ट साऊंड आहे ॲ म्हणजे ए, म्हणजेच तिथं ए लिहायचा. लास्ट वर्कशीट नंबर 6. यामध्ये दिलेल्या साऊंडने जे वर्ड स्टार्ट होत नाही त्यांना क्रॉस करायचं. जसं की इथे दिलेला साऊंड आहे एफ आणि एफनी स्टार्ट न होणारा जसं की कप, केक यांना क्रॉस करायचं. या काही वर्कशीट फोनिक्सची प्रॅक्टिस करण्यासाठी खूप हेल्पफुल ठरतात. सो नक्की ट्राय करा. फोनिक्स म्हणजे नक्की काय हे जाणून घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की पहा. फोनिक्स सेट 1 आणि फोनिक्स सेट 2 यांच्या लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, त्यासुद्धा नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.